देशात काम करणारी तीन भाषीय वृत्तवाहिनी युवा महाराष्ट्र वृत्तवाहिनीला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. तसेच बाजूच्या आयकॉन बेलला क्लिक करून नोटिफिकेशन सह राहा लाईव्ह अपडेट्सची निगडीत. जमीन राहण्यासाठी घरे बांधण्यासाठी घेऊन त्यावर टोलजगी इमारती बांधून त्याची विक्री तसेच भाड्याने देऊन कमर्शियल वापर केला आहे. त्यांच्यावर महसूल खात्याने चौकशी करून प्लॉट धारकावर फौजदारी गुन्हे दाखल करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. मुरबाड गणेशनगर रस्त्यालगत पासून मर्यादित मंदिर शासकीय महसूल भूखंड महसूल खात्यात काम करण्याच्या कर्मचाऱ्यांनी शासनाला खोटी माहिती देऊन पदाचा गैरव्यापार करून राहण्यास घर नाही अशा सबबीवर जिल्हाधिकाऱ्यांकडून घेतली. जिल्हाधिकाऱ्यांनी सदर जमीन देण्यासाठी घातलेल्या अटी शर्तींचा भंग अरुणोदय सोसायटीच्या मूळ सदस्यांनी केला असून त्या जागी मोठ्या मोठ्या अलिशान इमारती बनवून काहींची विक्री केली आहे तर काही भाड्याने दिल्या आहेत. अनेकांचा महसूल विभागाशी संबंध नसताना त्यांना विक्री केली आहे. अरुणोदय सोसायटीमध्ये एकूण 14 प्लॉट असून खुले क्रीडांगण रस्ते यावर अनधिकृत करून बांधकामे केली आहेत. शासनाचा भूखंड हडप करण्याचा या सर्व प्लॉट धारकांवर त्यांच्या वारसावर फौजदारी गुन्हे दाखल करावे, त्याची शासकीय पेन्शन बंद करावी, इमारती खुल्या जागा महसूल विभागाने ताब्यात घ्याव्यात, येथील जागेवर कोणतीही बांधकामास परवानगी देऊ नये अशी मागणी येथील एका समाजसेवकांनी महसूल खात्याकडे केली आहे. नगर पंचायतीने तहसीलदारांकडे याकडे दुर्लक्ष केले असून या प्लॉट धारकांकडून लाखो रुपये घेऊन शासकीय भूखंड हडप करणाऱ्यांना पाठीशी घातल्याचा आरोप तक्रारदारांनी केला आहे. नामदेव शेलार, युवा महाराष्ट्र लाईव्ह, मुरबाड.